Hello friends, welcome to our YouTube channel. Now in today's lecture we are going to discuss about the sign convention through the spherical mirrors. Okay? साइन कन्व्हेन्शन हा एक महत्त्वाचा पॉइंट आहे ज्याच्यामध्ये आपल्याला त्याच्या साइन म्हणजे निगेटिव्ह आहे की पॉझिटिव्ह ज्यावेळेस आपण याच्या सगळ्या कन्सेप्ट जे इक्वेशन बघणार आहे. इक्वेशन म्हणजे मॅथमॅटिकल इक्वेशन जे असतात त्याच्यामध्ये साइनचा हा एक इम्पॉर्टंट रोल असतो. सो ज्यावेळेस आपण रे डायग्राममध्ये त्यांच्या पोझिशन्सवरून त्यांच्या डायग्रामवरून जे आपण इक्वेशन्स डिराईव्ह करणार आहे त्याच्यामध्ये आपल्याला त्यांच्या पोझिशन्सवरून साइन सांगता आले पाहिजेत. सो ह्याच्यासाठी एक रूल बांधून दिलेला आहे सायंटिस्टने. दॅट रूल इट इज नथिंग बट द साइन कन्व्हेन्शन. ओके, सो लेट्स स्टार्ट विथ दिस साइन कन्व्हेन्शन. दिस इज युनिव्हर्सल साइन कन्व्हेन्शन. यू कॅन अप्लाय in the spherical mirrors both for concave and convex also. Okay, सो याच्यामध्ये आपण स्टार्ट करतोय. सो फॉर एक्झाम्पल आय हॅव टेकन एव्हरीवेअर द कॉन्केव्ह मिरर बट यू कॅन टेक ॲज अ convex mirror also, but for both the mirrors the sign convention remains same. Okay, so let's start with the sign convention. म्हणजे याच्यामध्ये पॉझिटिव्ह कधी घ्यायचा निगेटिव्ह कधी घ्यायचा एवढीच आयडिया फक्त आपल्याला बघायची असते. सो सी हिअर द फर्स्ट इमेज मध्ये काय केलेलं आहे मी प्रिन्सिपल ॲक्सिस अँड कॉन्केव्ह मिरर शो केलेला आहे. Concave mirror is always placed such that, or convex mirror, it is always placed such that object should be placed at the left hand of the image. So इमेजच्या लेफ्ट हँड साईडला ऑब्जेक्ट जो आहे तो प्लेस्ड असला पाहिजे. देन इन्सिडेंट रे विल ऑलवेज पासिंग फ्रॉम लेफ्ट हँड टू द राईट हँड. ओके, सो सी द डायरेक्शन ऑफ इन्सिडेंट ऑलवेज शोन लाईक दिस. सो ऑब्जेक्ट आणि मिरर असा प्लेस करायचा की हे इन्सिडेंट रेचे डायरेक्शन ऑलवेज फ्रॉम द लेफ्ट हँड साईड टू द राईट हँड साईड. सो व्हॉट इज द पोझिशन ऑफ ऑब्जेक्ट, जे काय वस्तू आपण ठेवणार आहे ते ऑब्जेक्ट, इट्स पोझिशन इज ऑलवेज लेफ्ट हँड साईड टू द मिरर अँड रे ऑफ लाईट शुड ऑलवेज पास फ्रॉम लेफ्ट हँड साईड टू द राईट हँड साईड. ओके, सो दिस इज द पोझिशन ऑफ द ऑब्जेक्ट फ्रॉम द मिरर. नाउ सी द नेक्स्ट डायग्राम. In second diagram, I have shown that the object with the principal axis आणि जो पोल असतो इथं आपण त्याला ओरिजिन हा नावाने ठेवलेला आहे. सो इट इज नथिंग बट द पोल अँड इन्सिडेंट रे विल ऑलवेज पास कमिंग फ्रॉम द लेफ्ट हँड टू द राईट हँड साईड. ओके, सो प्रिन्सिपल ॲक्सिस जे आहे त्याच्यावरती ऑब्जेक्ट दाखवला लेफ्ट हँड साईडला, इन्सिडेंट रे फ्रॉम ऑब्जेक्ट टू मिरर पास होणार आहे आणि तिथं पोल एक आपण रिप्रेझेंट केलेले आहे. ओके, नाव सी द थर्ड डायग्राम. नाव आपण डिस्टन्स वगैरे जे घेणार आहे त्याच्यासाठीची थर्ड डायग्राम आहे. फ्रॉम द मिरर देर आर टू डिस्टन्सेस, लेफ्ट हँड साइड अँड राईट हँड साइड. ओके, सो ऑल द डिस्टन्सेस व्हॉट वी आर मेजरिंग फ्रॉम द मिरर टू द लेफ्ट हँड साइड ऑल आर टेकन टू बी निगेटिव्ह. म्हणजे ऑब्जेक्टच्या बाजूला जेवढे डिस्टन्स आपण घेणार आहे दॅट आर ऑलवेज टेकन टू बी निगेटिव्ह. लेफ्ट हँड साइड निगेटिव्ह अँड ऑल द डिस्टन्सेस दॅट आर मेजर्ड फ्रॉम द राईट हँड साइड ऑफ द मिरर दॅट आर ऑलवेज पॉझिटिव्ह. म्हणजे पोल पासून लेफ्ट हँड साइडला मेजर करायला आपण तर दॅट इज निगेटिव्ह आणि पोल पासून राईट हँड साइडला मेजर केला तर दॅट इज पॉझिटिव्ह. ओके, सो इथे एक इम्पॉर्टंट गोष्ट एक लक्षात ठेवायची की डिस्टन्सेस शुड बी ऑलवेज मेजर्ड फ्रॉम द पोल ओनली. कशाचाही डिस्टन्स मेजर करायचा असेल ऑब्जेक्टचा इमेजचा तर आपल्याला डिस्टन्स हा नेहमी पोल पासून स्टार्ट करायचा मेजर करायला. सो फ्रॉम द पोल इफ यू आर मुव्हिंग टुवर्ड्स द लेफ्ट हँड साइड डिस्टन्स इज निगेटिव्ह. फ्रॉम द पोल इफ यू आर मुव्हिंग टुवर्ड्स द राईट हँड साइड डिस्टन्स इज पॉझिटिव्ह. ओके, सो लेफ्ट निगेटिव्ह, राईट पॉझिटिव्ह. ओके, नोटेशन्स वगैरे आपण हे डेरिव्हेशनच्या वेळेला बघूया. फक्त सध्या साईन बघायच्या पॉझिटिव्ह निगेटिव्ह कधी असणार आहे. ओके, नाव सी द लास्ट साइन कन्व्हेन्शन की वेन ऑब्जेक्ट इज प्लेस्ड अबव द प्रिन्सिपल ॲक्सिस. म्हणजे आपला मगापासून जे आपण दाखवलेलं आहे की वी हॅव प्लेसिंग अ ऑब्जेक्ट हिअर. सो वी इफ इन केस वी नीड टू फाइंड द हाईट ऑफ द ऑब्जेक्ट, मग आपण हाईट कशी फाइंड आउट करणार. प्रिन्सिपल ॲक्सिस पासून हाईट जे आहे ते इट इज मेजर्ड इन द अप्पर साइड. सो प्रिन्सिपल ॲक्सिस पासून अप्पर साइडला इफ वी आर मेजरिंग सम डिस्टन्स और हाईट इट इज ऑलवेज टेकन टू बी पॉझिटिव्ह. ओके, इट इज शोन हिअर
and image, in case if image is formed in the below side of the principal axis, then it is inverted image. Inverted म्हणजे उलटी image म्हणतात त्याला आपण. If we are going to find the height of that image or height of the object in the below of the principal axis, that height always taken to be negative. ओके, आणि ही हाईट मेजर करण्याची मेथड जी आहे ते ऑलवेज मेजर द हाईट फ्रॉम द प्रिन्सिपल ॲक्सिस. प्रिन्सिपल ॲक्सिस पासून वरती जेवढे काही मेजरमेंट्स घेणार आहे दॅट आर ऑल आर पॉझिटिव्ह, आणि प्रिन्सिपल ॲक्सिस पासून जेवढे आपण खाली मेजर्स करणार आहे ते सगळे नेगेटिव्ह असणार आहे. सो these are the important sign conventions. So once more I will revise. All the distances should be measured from pole only. Okay. The object should be always placed to the left side of the mirror. Next, if distances are measured from the pole, left hand side distance always taken to be negative, right hand side the distance is always taken to be positive. For the height, if we are measuring height above the principal axis, height is taken to be positive, and below the principal axis the height is taken to be negative. ओके, सो हे साईन जे आहे पॉझिटिव्ह निगेटिव्ह कधी घ्यायचं हे आपल्याला महत्त्वाचा कन्सेप्ट आहे. आपण बऱ्याचशा रे ऑप्टिक्समध्ये हे यूज करणार आहे. ओके, सो होप यू अंडरस्टँड टुडेज लेक्चर. दीज साईन कन्व्हेन्शन्स आर अप्लिकेबल फॉर बोथ टाईप ऑफ द मिरर्स ॲज आय डिस्कस्ड अर्लियर. कॉन्केव्हसाठी मी दाखवलं आहे, बट कॉन्व्हेक्ससाठी सेम ॲज इट इज आपण यूज करू शकतो. सो इफ यू अंडरस्टँड दिस, like our video, share it and subscribe our channel.